वेगवेगळी ज्या गतीन आणि ज्या पद्धतीन देशाचो आमचा विकास सुरू असा त्या विकासान बायोडायव्हर्सिटी या विषयात खूप महत्व असा. कारण बायोडायव्हर्सिटी जैवविविधता ही गोष्ट सांभाळूनच जेव्हा आमचा विकास साधलो त्यांनाच हो निसर्ग आणि त्यांनाच ही पृथ्वी म्हणतात ती सुरक्षित राखली. कारण या गोष्टीकडे जर दुर्लक्ष करीत त्याला त्याचे गंभीर परिणाम आमच्या जीवनाचेर जाऊ शकतात. हे आम्ही याच्या पहिली पळयले असा आणि वेगवेगळ्या माध्यमांतल्यान ते विषय उपस्थित असतात. सो नेमको हो बायोडायव्हर्सिटी कायदो कितें, त्याचे नियम कितें आणि कशा पद्धतीन या बायोडायव्हर्सिटीचे विषय हे देशाच्या वेगवेगळ्या निर्णय प्रक्रियेन किंवा वेगवेगळ्या माध्यमांतल्यान सॉल्व जातात हे आमकां आयज डॉक्टर किन्हाल हे समजून घेतले. UNEP-JEF MOEF ABS project was launched in Goa in 2014 for strengthening the implementation of Biological Diversity Act and rules with a special focus on access and benefit sharing provisions. जे जैविक घटकापासून जे कितें व्यवसाय जाता, कमर्शियल युटिलायझेशन ऑफ बायो रिसोर्सेस, ताच्यापासून जे कितें फायदे येता ताचे फेअर अँड इक्विटेबल शेअरिंग म्हणजे योग्य आणि समसमान ताचे वाटप जावप हाचे खातीर हो कायदो. हाचेर आमी चड उलयतले. आमी हे गोष्टी सोप्या करतले. इट इज व्हेरी डिफिकल्ट टू मेक थिंग्स इजी अँड आय थिंक डॉक्टर गिरधर केनाल ही इज हियर. ही इज व्हेरी गुड ॲट इट. जर्नलिस्ट आणि गोवा स्टेट बायोडायव्हर्सिटी बोर्ड हांच्या जोड पालवान हो कार्यक्रम आयज हांगा घडटा. बायोडायव्हर्सिटी ऍक्ट रुल्स आणि गोवा बायोलॉजिकल डायव्हर्सिटी रुल्स हाचे बद्दल पॉप्युलॅरिटी चड नासल्या कारणान आणि हाचे बद्दल लोकांक चड कळोवपाचे खातीर आमी हो ट्रेनिंग प्रोग्राम, हो तिसरो असो ट्रेनिंग प्रोग्राम. म्हाका सांगपाक खूप आनंद जाता की आयज बरेच लोक हांगा उपस्थित आसात. आउट ऑफ एक्झिस्टिंग सगळे जगातले 90% जे आमचे जितले एम्फिबियन जगात आसा तातूंतले जवळ जवळ 90% प्रजाती. पण आमचे ज्ञान कितले आसा हे सांगतकच तुमकां कळटलें की आमकां कांयच खबर ना. कितले आसा तें खबर ना, तें तुमकां सांगता हांव. सो थर्ड लेवल इज इकोसिस्टम. आता इकोसिस्टम म्हणजे कितें तुमकां सगळ्यांक खबर आसा. मँग्रोव इकोसिस्टम. इकोसिस्टम म्हणजे इंटर रिलेशन ऑफ स्पिशीज विथ बायोटिक आणि अबायोटिक, जिवंत आणि हांगा असो विषय जाता की बायोडायव्हर्सिटी म्हणजे फक्त जिवंत, पण तांकां जे न्यूट्रियंट जाय ते मेळपाक जाय. फाल्यां न्यूट्रियंट नासत जाल्यार तुमचे भात उगवले ना. म्हणजे इट इज इकोसिस्टम इज अ कंप्लीट आउटलुक. सो दॅट ऑल्सो इज अ बायोडायव्हर्सिटी.